साजरा होणार आहे आणि या अनुषंगाने प्रशासनाकडून आता तयारी सुरू करण्यात आली आहे। अनुयायींसाठी वाहन तळाची व्यवस्था कशा पद्धतीने असावी यासाठी सार्वजनिक बांधकाम विभाग आणि शिक्रापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक यांनी वाहन तळाच्या जागेची पाहणी केली। सांगली जिल्ह्यातील किर्लोस्करवाडी रेल्वे स्थानकाला 100 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल शतकपूर्तीचा सोहळा आयोजित करण्यात आला होता। यावेळी पोस्टाच्या पाकिट आणि तिकिटाचं अनावरण करण्यात आलं। बीड जिल्ह्यात पहिल्या दिवशी 98 उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत। जिल्ह्यातील 704 ग्रामपंचायतींमधील 5746 जागांसाठी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील दापोली तालुक्यातील अंजरले खाडी गाळाने भरलेली आहे, त्यामुळे मच्छीमार बांधवांना बोटी लावणं मुश्किल झालंय। त्यामुळे या खाडीचा गाळ काढावा अशी मागणी मच्छीमार बांधवांकडून जोर धरतीय। नांदेड जिल्ह्यातील लोहा तालुक्यातील माळेगाव येथील विकास कामं पूर्ण करण्याच्या मागणीसाठी गावकऱ्यांनी रास्ता रोको केलाय। डिसेंबर अखेरीस येथे यात्रा भरणार असून या पार्श्वभूमीवरती रास्ता रोको करण्यात आलाय। पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरती लेन कटिंगमुळे अपघातात वाढ झाली आहे। जानेवारी ते सप्टेंबर या 9 महिन्यात 145 अपघातांपैकी 44 जीवघेण्या अपघातात 47 प्रवाशांनी जीव गमावलाय। पुणे मुंबई द्रुतगती महामार्गावरील मागील काही महिन्यात वेगमर्यादा न पाळणाऱ्या 7325 वाहन चालकांवरती 1 कोटीपेक्षा अधिक दंडात्मक कारवाई करण्यात आली होती, तरीही वाहन चालकांमध्ये कोणतीही सुधारणा झालेली नाहीये। बीड तालुक्यातील येळंबघाट शिवारात धावत्या टेम्पोवरती चढून चोरट्यांनी 3.5 लाख रुपयांचे इलेक्ट्रिक साहित्य लंपास केल्याची घटना घडली आहे। या प्रकरणी अजमत समद शेख यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय। बुलडाणा जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील आदिवासी बहुल भागात शेतकऱ्यांच्या कापूस खरेदीत हेराफेरी करणाऱ्या व्यापाऱ्याला शेतकऱ्यांनी रंगे हात पकडून मारहाण केली। या घटनेचा व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल करण्यात आलाय। एसटीच्या भरती प्रक्रियेत चालक वाहक यांच्याकडून अंतिम चाचणीत उत्तीर्ण करण्यासाठी पैसे घेतल्याचा आरोप ठेवण्यात आला होता। या आरोपानंतर 3 अधिकाऱ्यांच्या निलंबनाचे आदेश देण्यात आले। जळगाव जिल्ह्यात मोटरसायकल चोरीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होत असल्याने पोलीस अधीक्षकांनी नेमलेल्या एलसीबीच्या विशेष पथकाने धामणगावमधून एका मोटरसायकल चोराला ताब्यात घेतलं। दीपक सपकाळे असं आरोपीचं नाव आहे। दौंड तालुक्यातील केडगाव मधील 23 वर्षाच्या युवकाने गळफास घेऊन आत्महत्या केली। आत्महत्या करण्यापूर्वी व्हॉट्सअप स्टेटस ठेवून त्यानं आत्महत्या केली। शेतात जागलीसाठी गेलेल्या एका शेतकऱ्याचा धारदार शस्त्रानं खून करण्यात आला। ही घटना यवतमाळ जिल्ह्याच्या काळी दौलत खान इथं घडली आहे। या प्रकरणी पुसद ग्रामीण पोलीस ठाण्यात अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय। परभणीतील सेलू तालुक्यातील गुगली धामणगाव इथं 3.5 एकर ऊस जळून खाक झाल्याची घटना घडली आहे। यात शेतकऱ्याचं आर्थिक नुकसान झालं असून महावितरणनं पंचनामा करून आर्थिक मदत द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून होतीये। मुंबईत कॅब ड्रायव्हरनं एका अमेरिकन 40 वर्षीय महिलेची छेडछाड केल्याची घटना घडली आहे। मुंबईतील डीएन नगर भागात या कॅब ड्रायव्हरनं या महिलेसमोर अश्लील कृत्य केलं। या कॅब ड्रायव्हरला पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलंय। जालना शहरात चुलत बहिणीनं बहिणीची हत्या केल्याची घटना घडली आहे। किरकोळ भांडणातून 13 वर्षीय बहिणीनं 8 वर्षीय बहिणीची हत्या केली आहे। ईश्वरी भोसले असं त्या मृत मुलीचं नाव आहे। दरम्यान मुलीच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी मुलीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय। सांगलीच्या कासेगाव या ठिकाणी पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडून अटक करण्यात आली आहे। प्रवीण जाधव असं आरोपीचं नाव असून त्याच्याकडून 2 देशी बनावटीचे पिस्तूल आणि 5 जिवंत काडतूस असा 81,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। नाशिक शहरातील मुलींच्या आधार आश्रमातील प्रकरणासंदर्भात राज्यभरातून निषेध व्यक्त करण्यात येतोय। अशातच आता केंद्र स्तरावर देखील या प्रकरणाची दखल घेण्यात आली असून सखोल चौकशी करण्यासाठी समिती नेमून 7 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश देण्यात आले। धुळे जिल्हा पोलिसांनी अवैध शस्त्र विक्री खरेदी करणाऱ्या विरुद्ध धडक मोहीम सुरू केली आहे। गेल्या वर्षभरात विविध कारवायांमध्ये तब्बल 40 गावठी कट्टे पोलिसांनी जप्त केलेत। जिल्ह्यातील विविध पोलीस ठाण्यांतर्गत ही कारवाई करण्यात आलेली आहे आणि 27 गुन्हे दाखल करण्यात आलेत। यात देशी विदेशी 40 कट्ट्यांसह 62 काडतूस पोलिसांनी जप्त केली आहे।
चंद्रपुरातील बल्लारपूर राजुरा मार्गावरती पुलावरून सिमेंटने भरलेला ट्रक खाली कोसळल्याने अपघात झाला। यात ट्रक चालकाचा मृत्यू झाला। चालकाचा ताबा सुटल्यानंतर ट्रक पुलावरून नदीत कोसळला। औरंगाबाद पुणे महामार्गावरती ढोरेगावजवळ भीषण अपघात झालाय। बस आणि बैलगाडी यांच्यात हा अपघात झाला। अपघातात दोन जणांचा मृत्यू झालाय। येवल्याच्या विसापूर कातरणी भागात असलेल्या जंगलातील डोंगराच्या एका कपारीत तरसाची दोन नवजात पिल्ल दिसून आली आहेत। वन विभागाने घटनास्थळी जाऊन त्यांना ताब्यात घेतलंय। सांगलीतील मिरजे तंतुवाद्य निर्माते मजीद सतारमेकर यांना राष्ट्रीय संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झालाय। तंतुवाद्य निर्मिती क्षेत्रातील त्यांचा प्रदीर्घ अनुभव लक्षात घेता त्यांची राष्ट्रीय पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे। या बातम्यांसह स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये वेळ झाली एका छोट्याशा ब्रेकची। ब्रेकनंतर इतरही काही घडामोडी पाहायच्या आहेत तेव्हा कुठेही जाऊ नका, पहा फक्त न्यूज 18 लोकमत। समुद्राच्या सिंहांची मुंबईत गर्जना, मुंबईच्या वाघांची गुजरातमध्ये डरकाळी। समुद्राचे सिंह वाढवणार मुंबईची शान। मुंबईत सुरू होणार लायन सफारी। गुजरातच्या पाहुण्यांचा प्रवास त्यांच्या राज्यात सुरू झालेला आहे। पहा गुजरातचे पाहुणे दुपारी 12:30 आणि 3:30 फक्त न्यूज 18 लोकमतवर। समितीची बैठक झाली। यामध्ये नाशिकचे पोलीस आयुक्त जयंत नाईक नवरे यांनी या विश्लेषणावर सादरीकरण केलं। ग्रामीण पोलिसांच्या सर्व्हेनुसार रात्री 8 ते 12 पर्यंत मोठ्या प्रमाणावर अपघात घडत असल्याचं निदर्शनास आलेलं आहे। जालना शहरात चुलत बहिणीनं बहिणीची हत्या केल्याची घटना घडलेली आहे। किरकोळ भांडणातनं 13 वर्षीय बहिणीनं 8 वर्षीय बहिणीची हत्या केली आहे। ईश्वरी भोसले असं या मृत मुलीचं नाव आहे। दरम्यान मुलीच्या आईच्या तक्रारीवरून आरोपी मुलीला पोलिसांनी ताब्यात घेतलंय। सांगलीच्या कासेगावमध्ये पिस्तूल विक्रीसाठी आलेल्या एका तरुणाला स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेनं अटक केली आहे। प्रवीण जाधव असं आरोपीचं नाव आहे। त्याच्याकडून 2 देशी बनावटीची पिस्तुलं आणि 5 जिवंत काढतूसं असा 81,000 मुद्देमाल जप्त करण्यात आलाय। नाशिक शहरातील मुलींच्या आधार आश्रमातील प्रकरणासंदर्भात राज्यभरातनं निषेध व्यक्त होतोय। अशातच आता केंद्र स्तरावर देखील या प्रकरणाची दखल घेण्यात आलेली असून सखोल चौकशी करण्यासाठी समिती नेमून 7 दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले गेलेत। धुळे जिल्हा पोलिसांनी अवैध शस्त्र विक्री आणि खरेदी करणाऱ्यांविरोधात आता धडक मोहीम सुरू केली आहे। गेल्या वर्षभरात विविध कारवायांमध्ये तब्बल 40 गावठी कट्टे पोलिसांनी जप्त केलेत। जिल्ह्यातल्या विविध पोलीस ठाण्यांतर्गत ही कारवाई करण्यात आलेली असून 27 गुन्हे दाखल करण्यात आलेत। यात देशी विदेशी 40 कट्ट्यांसह 62 काडतूसं पोलिसांनी जप्त केली आहेत। चंद्रपुरातल्या बल्लारपूर राजुरा मार्गावर पुलावरून सिमेंटनं भरलेला ट्रक खाली कोसळल्यानं अपघात झाला, ज्यामध्ये ट्रक चालकाचा मृत्यू झालाय। चालकाचा ताबा सुटल्यानंतर ट्रक पुलावरून नदीत कोसळला। औरंगाबाद पुणे महामार्गावर ढोरेगावजवळ भीषण अपघात झालाय। बस आणि बैलगाडी दरम्यान हा अपघात झालाय। या अपघातात 2 जणांचा मृत्यू झालाय। मालमत्तेच्या वादातून पत्नीवर केलेल्या हल्ल्यात मध्ये पडलेल्या मेहुणीचाच जीव गेल्याचा प्रकार बदलापूर गावात घडलाय। या प्रकरणी पोलिसांनी पतीला बेड्या ठोकल्यात। बदलापुरात एका पोलिसाला रस्त्याच्या कडेला विव्हळत असलेलं श्वानाचं एक पिल्लू दिसलं। या पिल्लाला पोलिसानं तातडीनं वैद्यकीय उपचार करत जीवनदान दिलंय। अंबरनाथ तालुक्यातल्या चिरड गावात एटीएम मशीन फोडून चोरीचा प्रयत्न झाल्याचा प्रकार समोर आलाय। ही सगळी घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे। शहापूरमध्ये एका चालत्या गाडीनं पेट घेतला। सुदैवानं चालक वेळीच बाहेर पडल्यानं मोठा अनर्थ टळलाय। शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागल्याचं बोललं जात आहे। धुळे शहरासह जिल्ह्यात तापमानाचा पारा 10 अंशांखाली आलाय। थंडीच्या कडाक्यानं जनजीवन विस्कळीत झालंय। वाढत्या थंडीचा फटका मुक्या जनावरांना देखील बसतोय।
सलग चौथ्या दिवशी गोंदिया जिल्ह्यातलं तापमान 10 डिग्री खाली गेलंय। या कडाक्याच्या थंडीत लोक उबदार कपड्यांचा आधार घेताना दिसतायत। गोंदिया जिल्ह्यात 194 पदांकरिता पोलीस भरती होणार आहे। जिल्ह्यातले युवक मोठ्या प्रमाणावर पोलीस भरतीचा फॉर्म भरण्यासाठी गर्दी करतात। वाढत्या थंडीचा शेती पिकांना देखील फटका बसत असल्याचं दिसतंय। वाढत्या थंडीमुळे हिंगोली जिल्ह्यातले केळी उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत। थंडीमुळे केळीच्या वजनात घट येते, केळीची वाढही कमी होती आहे, त्यामुळे केळीच्या उत्पन्नात 30% घट होण्याची शक्यता व्यक्त केली गेलेली आहे। सातारा, पुणे आणि नाशिक मधून टोमॅटोची आवक होत असून त्यामुळे किरकोळ बाजारात टोमॅटोची 20 रुपये किलो दराने विक्री होती आहे। शिवाय बंगळुरू मधून सुद्धा लालबुंद टोमॅटो बाजारात येत असल्याने त्याचा परिणाम राज्यातल्या टोमॅटो उत्पादनावर होतोय। ब्रेकनंतर स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत। पाहूयात राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर काय चाललंय वेगवान स्वरूपात। सध्या व्हॉट्सअपचा डाटा चोरीला जात असल्याचा दावा केला जात होता, त्यावर आता व्हॉट्सअपने स्पष्टीकरण दिलंय। व्हॉट्सअपवरून डेटा लीक झाल्याचा कोणताही पुरावा नसल्याची माहिती व्हॉट्सअपकडून देण्यात आली आहे। 4 डिसेंबरला साजरा होणाऱ्या नौदल दिनानिमित्त विशाखापट्टणम इथं जवानांची जोरदार प्रॅक्टिस सुरू आहे। देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू या नौदल दिनाला उपस्थित राहणार आहेत। जम्मू काश्मीर पोलिसांनी दहशतवादी संघटना अन्सार गजबलूलच्या मॉड्यूलचा पर्दाफाश केलेला आहे। सोपोरमध्ये मोठ्या प्रमाणात दारुगोळा जप्त करत 4 दहशतवाद्यांना ताब्यात घेण्यात यश आलंय। मेरठमध्ये पोलिसांच्या आहारासाठी आकर्षित असा पोलीस कॅफे बनवण्यात आलेला आहे। या कॅफेमध्ये पोलिसांची कार ही आकर्षणाचा केंद्रबिंदू ठरतीये। पोलिसांकडून या कॅफेला चांगलाच प्रतिसाद मिळताना दिसतोय। येत्या 2 डिसेंबरपासून ट्विटर तात्पुरत्या स्वरूपात नवं व्हेरीफाईड फीचर लॉन्च करणार आहे। एलॉन मस्क यांना हा बदल 29 नोव्हेंबरपासूनच करायचा होता, पण नंतर ही तारीख पुढे ढकलण्यात आली होती। मस्क यांनी ट्विटरवर नव्या व्हेरिफिकेशन सिस्टीमची माहिती शेअर केली आहे आणि या नव्या प्रणालीनुसार व्हेरीफाईड टिकसाठी नवं कलर कोडिंग असणार आहे। ट्विटरचे नवे मालक इलॉन मस्क यांना ज्या ज्या गोष्टी त्रास देतात त्या सर्व विकत घेण्याचा धडाकाच मस्क यांनी लावलाय। आता मस्क स्वतःचा स्मार्टफोन आणण्याच्या तयारीत आहेत। मी आशा करतो की फोनची निर्मिती करण्याची मला गरज पडणार नाही, परंतु दुसरा कोणताही पर्याय नसेल तर मी पर्यायी फोन बनवेन, असं एलन मस्क यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय। ब्रिटनचे पंतप्रधान ऋषी सुनक यांची मुलगी अनुष्का सुनक हिनं लंडनमध्ये अनेक मुलांसोबत कुचीपुडी नृत्य सादर केलं। अनुष्काने आंतरराष्ट्रीय कुचीपुडी नृत्य महोत्सव 2022 या स्पर्धेच्या रंग प्रकारात तिनं भाग घेतला होता। अनुष्काच्या डान्स हा व्हिडिओ देखील व्हायरल झालाय। पुढच्या वर्षी भारतात ही वर्ल्ड कप स्पर्धा होणार आहे। वन डे वर्ल्ड कपचा फायनल सामना गुजरातच्या नरेंद्र मोदी स्टेडियममध्ये आयोजित होऊ शकतो। अहमदाबाद येथे असलेलं हे स्टेडियम जगातील सर्वात मोठं स्टेडियम आहे। आयपीएल 2023 तयारी जोरात सुरू आहे। सर्व फ्रँचायझींनी मिनी ऑक्शन पूर्वी आपल्या रिलीज आणि रिटेन केलेल्या खेळाडूंची यादी जाहीर केली आहे। आयपीएल 2023 येत्या 23 डिसेंबर 2023 मिनी ऑक्शन होणार आहे। या बातम्यांसह स्पीड न्यूज या बुलेटिनमध्ये वेळ झाली इथेच थांबण्याची। ताज्या बातम्यांच्या अपडेटसाठी लॉग ऑन करायला विसरू नका news@lokmat.com। आमच्या फेसबुक आणि ट्विटर पेजला देखील फॉलो करा। आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि थोड्याच वेळात महत्त्वाच्या घडामोडींसह पुढलं बुलेटिन पाहूयात। पहा फक्त News18 लोकमत।